आलमट्टी धरणातून विसर्ग वाढल्याने कोल्हापूर सांगली जिल्ह्याला मोठा दिलासा। कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यासाठी पावसाळ्यात नेहमी चिंतेची बाब ठरणाऱ्या आलमट्टी धरणातून 14,690 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आल्याने मोठा दिलासा मिळालाय। आलमट्टी धरण आणि हिप्परगे बंधाऱ्याच्या पाणीसाठ्यावर कृष्णा आणि पंचगंगेची पाणी पाती मोठ्या प्रमाणावर अवलंबून असते, त्यामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्याच्या सिंचन विभागामध्ये समन्वय साधला जातोय। कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी आज कोल्हापुरात बोलताना सांगितलंय, 517.5 मीटर पर्यंत पाणीपाती राहण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत, पुढे तसा विसर्ग ही सुरू आहे, त्यामुळे सध्या तरी कृष्णा नदीची पाणीपाती कमी असल्यानं आणि पुढील विसर्ग सुरू असल्यानं आपल्याला धोका नाही। कोल्हापूर सांगली आणि सातारा जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसानं आलमट्टी धरणात पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात होतीय। सध्या धरणात 1,38,473 क्युसेकने आऊस सुरू आहे, तर 14,690 क्युसेकने विसर्ग केला जातोय। कोल्हापूर तसेच सांगलीतून विसर्ग वाढवण्यासाठी दबाव निर्माण झाल्यानंतर विसर्ग 15,000 नेला आहे। आलमट्टी धरणात 82.51 TMC पाणीसाठा झालाय। नदीमुळे तयार होणारी पूर परिस्थिती नियंत्रणात आणण्यामध्ये आपल्या कृष्णा नदीला कर्नाटकमध्ये असणाऱ्या विजापूर जिल्ह्यातील जे आलमट्टी नावाचं धरण आहे आणि बेळगाव तालुक्यामध्ये असणारा जो हिपरगे नावाचा बॅरेज आहे, या दोघांचा पण रोल महत्त्वाचा आहे। या दृष्टीने आलमट्टी धरणासोबत म्हणजे आलमट्टी धरणाच्या कर्नाटक सरकारच्या सिंचन विभागासोबत आणि महाराष्ट्र विभाग सरकारच्या सिंचन विभागाचं अतिशय चांगलं कोऑर्डिनेशन चालू आहे। दोन्ही राज्यांनी हे ठरवलेलं आहे बऱ्याच कालावधीपासून की 15 ऑगस्टपर्यंत आलमट्टी धरणाची पातळी ही 517.5 मीटर लेवलपर्यंतच ठेवण्यात यावी, त्यापेक्षा वर ती जाऊ देऊ नये। आणि त्या हिशोबाने आज सकाळची आलमट्टी धरणाची पातळी जवळपास 517 मीटरची आहे। धरणामध्ये मोठ्या प्रमाणात इनफ्लो सुरू आहे आणि त्यामुळे आजपासून माझ्या माहितीप्रमाणे मला जी आता 1 तासाभरापूर्वी माहिती मिळाली त्या हिशोबाने आलमट्टी धरणातून आता जवळपास 44,000 क्युसेकचा आउटफ्लो सुरू होत आहे। हिपरगे बॅरेजचे 22 गेट्सपैकी 20 गेट्स पूर्णपणे मागच्या 4-5 दिवसांपासून उघडलेले आहेत, त्यामुळे हिपरगे धरणाचा सुद्धा आता बॅरेजचा सुद्धा आपल्याला कोणताही अडसर नाही। कोयना धरणातून सुद्धा पाण्याचा विसर्ग अद्याप सुरू झालेला नाही, त्यामुळे कृष्णा नदी मधील पाण्याची पातळी कमी असल्यामुळे पंचगंगा नदीचं पाणी कृष्णा नदी हिपरगे बॅरेज आणि आलमट्टी डॅमपर्यंत कोणत्याही प्रकारचा अडथळा न घेता पाण्याचा प्रवाह चालू आहे। या सर्व बाबींना लक्षात घेता आपल्या दोन्ही राज्यांच्या सिंचन विभागाचं एकमेकांसोबतचं संनियंत्रण अतिशय चांगलं आहे आणि ते चालू राहील आणि दोन्ही सिंचन विभागांनी जे ठरवलेलं आहे त्याप्रमाणे दोन्ही राज्यांचे सिंचन विभाग एकमेकांशी अतिशय चांगलं सहकार्य करत आहेत, त्याबद्दल कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकसुद्धा अतिशय समाधान व्यक्त करत आहेत।